हॅलो फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त मजेत. आज मी आली आहे प्रत्येक आपल्या मार्केटमध्ये असे कारखाने आहेत गणपतीचे ते बघायला. तर चला आता आपण इथे गणपती बघूयात. तर हा बघा किती गोड क्यूट असा गणपती आहे. इथे तुम्हाला म्हणजे सगळ्या प्रकारचे गणपती बघायला मिळतात. हे घरात जे आपण गणपती बसवतो ते गणपती आहेत. मोठे गणपती असे नाही आहेत, छोटे छोटे गणपती असतात, पण छान क्यूट असे गोंडस गणपती आहेत बघा तुम्ही. आणि हे सगळे मातीचे आहेत, काही POPचे आहेत, असे गणपती आहेत. तर इथे मी ते बघण्यासाठी स्वराला खूप आवडतात बघायला, तर आम्ही दरवर्षी अशी बघायला येतो. मग मी अशी व्हिडिओ पण घेते जेणेकरून तुम्हाला पण बघायला मिळतील. ते लोकमान्य टिळकांच्या ह्याच्यामध्ये केलेले आहेत. कृष्णाचा अवतार आहे, बरेच वेगवेगळे गणपती आहेत. किती गोड आणि किती मस्त वाटतात बघायला. बघा तुम्ही, कारखाना असं नाही म्हणता येणार, वर्कशॉप म्हणजे ते ठेवलेले आहेत झालेले गणपती. काही थोडीफार फिनिशिंग टचिंग असतं ते सगळे इथे करतात. ते काही दादा इथे करत होते आणि मग आम्ही ते असे गणपती बघितले बरेच. आणि मग दुसऱ्या शॉपमध्ये गेलो, असे बरेच लाईनमध्ये इथे होते ते आम्ही बघितले. आणि बाहेर खूप म्हणजे असं ढोल ताशांचा आवाज येत होता, तर आम्ही तेही नंतर बघायला गेलेलो आहे. एका गणपती बाप्पाचं आगमन होत होतं, ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या फॉलो करा.